नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही सगळ्यांनी वाचला असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. सत्तरी तालुक्यात नगरगाव पंचायत क्षेत्रातील नानोडा बांबर येथे मध्ययुगीन तांब्याच्या नाण्यांचा खजिना सापडला आहे. विष्णू जोशी यांच्या खाजगी मालमत्तेत हड्डीचे भरड या डोंगर भागात ही नाणी सापडली आहेत. विष्णू जोशी आणि त्यांचे कामगार काजू बागायतीची साफसफाई करताना जमिनीत मातीचा हंडा सापडला. त्यात तांब्याची 826 नाणी सापडली. ही नाणी सुमारे 400 ते 500 वर्षांपूर्वीची असू शकतात. पूर्वीच्या काळी लोक परकीय आक्रमणकर्त्यांच्या भीतीने धन अशा प्रकारे लपवून ठेवत असत. ही सर्व नाणी सरकारकडे सुपूर्द करणार असल्याची माहिती विष्णू जोशी यांनी दिली. आजवरचा राजवटींचा वारसा जिवंत ठेवणारी लेखा संचालनालयाची नवी इमारत परवरीत उभारली असून येत्या शुक्रवारी 10 नोव्हेंबर रोजी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते या इमारतीचे लोकार्पण करण्यात येणार आहे. कौटिल्य लेखा भवन असे या इमारतीचे नामकरण करण्यात आले आहे. 38,36,52,463 रुपये या इमारतीच्या बांधकामावर खर्च करण्यात आले असून फर्निचर आणि इतर कामावर 4,84,88,436 रुपयांचा खर्च झाला आहे. या इमारतीच्या प्रत्येक मजल्याला राजघराण्यांची नावे देण्यात आली आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशनने मडगाव रेल्वे स्थानकावर बॅटरीवर चालणारी कार सेवा सुरू केली आहे. ही सेवा गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगासाठी उपलब्ध असून त्याचे शुल्क 74 रुपये एवढे आहे. परंतु ही सेवा लोकप्रिय व्हावी व प्रवाशांना त्याचा पुरेपूर लाभ व्हावा यासाठी पहिल्या महिन्यात प्रवाशांकडून केवळ 50 रुपये आकारले जाणार आहेत. प्रथम ही सेवा पहिल्या प्लॅटफॉर्मवर सुरू करण्यात आली असून हळूहळू इतर प्लॅटफॉर्मवर तसेच इतर स्थानकांवरही ही सेवा उपलब्ध करण्यात येईल, असे कॉर्पोरेशनचे संचालक संतोष कुमार झा यांनी सांगितले. प्रवाशांना ही सेवा 9561612135 या मोबाईल क्रमांकावर घेता येईल. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि नेहमीप्रमाणे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.